नवरात्र विशेष आज आपण देवीच्या नैवेद्यासाठी अगदी झटपट होणारी एकदम खुसखुशीत मात्र कुरकुरीत कमी तेलकट 15-20 दिवस टिकणारी कडाकणी कशी बनवायची ते बघणार आहोत। देवीच्या नैवेद्यासाठीच नाही तर अगदी घरामध्ये मुलांना खाण्यासाठी सुद्धा तुम्ही असे हे करून ठेवू शकता। एकदम छान मस्त चवीचे तयार होतात। चला तर मग सुरुवात करूया। तर या कडाकण्या बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आणि महत्त्वाची अशी टीप, घेतलेली सगळी जिन्नस मेजरिंग कप किंवा घरातल्या एखाद्या वाटीच्या प्रमाणाने मोजून घेणं गरजेचं आहे। त्याने काय होईल, तुमच्या कडाकण्या खूप जास्त कडक होणार नाही, घट्ट होणार नाही, खूप जास्त साखर घातल्यामुळे त्या चिकट होणार नाही। या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवता आपण इथे कपाने बरोबर 1.5 कप किंवा 200 ग्राम प्रमाणात मैदा घेतलेला आहे। मैदा तुम्हाला घ्यायचा नसेल तर याऐवजी तुम्ही ते गव्हाचं पीठ वापरून सेम पद्धतीने कडाकण्या तयार करू शकता। आता सेम कपने बरोबर पाव कप किंवा एक 50 ग्राम प्रमाणात इथे आपण रवा घेतलेला आहे। जाड बारीक कोणताही घरामध्ये उपलब्ध असेल तो रवा तुम्ही इथे वापरू शकता। थोडासा रवा घातल्यामुळे तुमच्या कडाकण्या बराच वेळ छान खुसखुशीत राहतील। रवा नसेल घ्यायचा तर फक्त गव्हाचं पीठ किंवा फक्त मैद्याचं पीठ वापरून अगदी सेम पद्धतीने करू शकता। दोन्ही जिन्नस आपण मोजून घेतलेली आहे। आता इथे आपण अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे, याऐवजी तुम्ही पांढरे तेल थोडेसे वापरू शकता। अगदीच पाव चमचा आपण यामध्ये मीठ घेतलेलं आहे, कारण कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते। आता ही सगळी जिन्नस छान एकजीव करून घेतलेली आहे। आता या चमचाने बरोबर 4 चमचे भरून आपण एका फोडणी पात्रामध्ये साधं तेल छान कडकडीत गरम करून घेतलंय। जर साजूक तूप तुमचं घट्ट असेल, साजूक तूप तुम्हाला इथे वापरायचं असेल तर 2 चमचे घेऊ शकता। छान कडकडीत धूर येईपर्यंत गरम करून घेतलेलं आहे आणि कडकडीत तेलाचं मोहन या पिठावर घातलेलं आहे। असं कडकडीत तेलाचं किंवा तुपाचं मोहन जेव्हा तुम्ही पिठावर घालता तेव्हा पीठ चांगलं भाजलं जातं, छान खुसखुशीत होतं आणि खाताना सुद्धा घशामध्ये अडकल्यासारखं होत नाही। म्हणून थोडंसं तेल किंवा तुपाचं मोहन यामध्ये घालणं गरजेचं आहे। थोडंसं चमचाने वर खाली करून घेतलं की हाताने 1 मिनिटभर आपण चांगलं पीठ चोळून घेणार आहोत, म्हणजे पिठाच्या प्रत्येक कणाला तेल चांगलं लागलं पाहिजे। असे छान असा मुटका झाला की पीठ आपलं परफेक्ट झालेलं आहे। आता आपल्याला आवश्यकतेनुसार साखर घ्यायची आहे। आता ज्या कपने आपण रवा मोजून घेतलेला होता, अगदी त्याच कपाने बरोबर पाव कप किंवा 50 ग्राम प्रमाणात साखर घेतलेली आहे। ज्यांना खूप जास्त गोड आवडत नाही, मध्यम गोड खायला आवडतं, तर त्यांच्यासाठी इतकी साखर अगदी परफेक्ट आहे। ज्यांना खूप जास्त गोड आवडतं थोडंसं वाढवू शकता। साखर खूप जास्त घालायची नाही, नाहीतर कडाकणी थोडीशी चिकट किंवा थोडंसं त्याला पाणी वगैरे सुटू शकतं, म्हणून कमी साखर शक्यतो घालायची आहे। आता सेम कपने अर्धा कप गरम करून कोमट केलेलं दूध घालायचं आहे। दुधाऐवजी तुम्ही इथे पाणी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल। दुधामध्ये संपूर्ण साखर विरघळेपर्यंत आपण हे छान एकजीव करून घेतलंय। अजिबात गरम वगैरे करून घेण्याची गरज लागत नाही किंवा पिठी साखर यामध्ये घालायची गरज लागत नाही। दुधामध्ये साखर मिक्स व्हायला साधारणतः 1-1.5 मिनिटं पुरेसं आहे। आता या पिठामध्ये थोडं थोडं हे गोड दूध घालून छान घट्टसर पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे। आता ज्या मंडळींना साखर आवडत नसेल, चालत नसेल, तर याऐवजी दुधामध्ये छान बारीक चिरलेला गूळ छान मिक्स करून वापरू शकता। फक्त दूध खूप जास्त कडकडीत गरम नसावं, हलकंसं कोमट असावं। दुधाऐवजी तुम्ही पाणीसुद्धा वापरू शकता किंवा मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकेल, म्हणजे गव्हाचं पीठ गूळ वगैरे घालून तुम्ही आणखीन पौष्टिक असे कडाकण्या तयार करू शकता। तसा हा छान घट्टसर पिठाचा गोळा मळून घेतलाय। अगदी सगळं भांड्याला लागलेलं दूध आणि साखर व्यवस्थित पुसून आपण यामध्ये वापरलंय। झाकण लावायचं आहे, साधारणतः 15 मिनिटं जर वेळ असेल तर झाकून ठेवायचं आहे, कारण रवा फुलायला थोडासा वेळ लागतो। पण जर वेळ असेल तर थोडं भिजत ठेवा, म्हणजे असं याला छान जाळी सुटते, मस्त तुमचे कडाकण्या तयार होतात। असं पीठ भिजवून घेतलं की हलकंसं पुन्हा आपण थोडंसं मळून घेणार आहोत आणि अगदी छोटे छोटे लिंब असतात ना, ते आकाराचे आपण असे गोळे कापून घेणार आहोत। खूप जास्त मोठे करायचे नाही, कारण कडाकण्या अगदी पातळ पेपरप्रमाणे लाटल्या जातात। खूप जर तुम्ही मोठी लाटी घेतली ना तर अगदी मोठी चपातीप्रमाणे लाटत जाल, म्हणून घेतानाच अगदी छोटी छोटी गोळी आपल्याला घ्यायची आहे। लक्षात असू द्या, पीठ जितकं तुमचं घट्ट तितकं लाटताना अगदी तुम्हाला सोयीस्कर ठरेल, छान पातळ लाटता येईल आणि तुमच्या पुऱ्या किंवा या कडाकण्या खूप जास्त तेलकट सुद्धा होणार नाही। म्हणून अगदी छान घट्ट पीठ मळून घेतलंय, हातावर छान गोळी करून घेतली आहे। आता याला लाटण्यासाठी तसं तेल किंवा पीठ वगैरे लावण्याची गरज लागत नाही, कारण पुरेसं घट्ट पीठ असल्यामुळे अगदी सहज असं छान पातळ लाटता येतं।
तुम्हाला जर गरजच वाटली तर थोडंसं तेल किंवा पीठ भुरभुरून तुम्ही हे छान लाटू शकता. आता लाटताना तुम्हाला जितकं पातळ पेपरप्रमाणे लाटता येईल किंवा पापडाप्रमाणे लाटता येईल तितकं तुम्हाला छान पातळ लाटून घ्यायचं आहे. अगदी ट्रान्सपरंट असं आपण छान लाटून घेतलंय. जर कडा तुम्हाला थोड्याशा वाकड्या तिकड्या वाटत असेल किंवा असं वाटत असेल सगळ्या कडाकण्या एकसारख्या व्हाव्यात तर डब्याचं झाकण घ्या, वाटी घ्या, त्याने असे छान आपल्याला आकार द्यायचा आहे. म्हणजे कशीही लाटली तरी अगदी एकसारख्या तुमच्या या कडाकण्या तयार होतील. छान पातळ करून घेणं गरजेचं आहे, इतकं लक्षात ठेवायचं आहे. आता काय करायचं आहे, ही फुलू नये किंवा याला पुरीप्रमाणे असं छान पदर सुटू नये म्हणून काय करायचं आहे, घरातली टूथपिक असेल, सुरी असेल, त्याने एक 5-6 छिद्र आपल्याला करायचं आहे. एका बाजूने केलं तरी सुद्धा चालू शकेल किंवा दुसऱ्या बाजूने केलं तरी सुद्धा चालू शकेल. टूथपिक सुरीने करायचं नसेल तर अगदी फोर्क असतो घरामध्ये किंवा चमचा असतो, सुरी असते, त्याने सुद्धा तुम्ही असे हे छिद्र देऊ शकता. छिद्र देणं खूप जास्त गरजेचं आहे, इतकं लक्षात ठेवायचं आहे. आता ह्या कडाकण्या सगळ्या तुम्ही एकावर एक अशा करून ठेवल्या तरी सुद्धा चालू शकेल. आपण यातल्या काही अशा एकावर एक लाटून ठेवलेल्या आहे. फायनली आपण याला तळून घेणार आहोत. कडाकण्या अगदी पातळ असतात, खूप जास्त त्याला तेल गरम करायचं नाही. मोठ्या आचेवर साधारणतः 1-1.5 मिनिटं हलकंसं आपण पातळ उडदाचे पापड तळण्यासाठी कसं तेल गरम करतो अगदी तसंच आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आणि कडाकणी घातल्यानंतर गॅस सुरुवातीला 1 मिनिटभर आपण मोठ्या आचेवर ठेवलेला आहे. नंतर गॅस मध्यम आचेवर करून उलटपालट करून दोन्ही बाजूने छान गोल्डन रंगावर आपण तळून घेणार आहोत. लक्षात असू द्या, सुरुवातीची ही पहिली कडाकणी असल्यामुळे सुरुवातीला आपण तेल गरम करून घेतलेलं होतं. मोठ्या आचेवर 1 मिनिटभर आपण तळून घेतलेलं होतं. आता बाकीच्या दुसरी, तिसरी, शेवटपर्यंत करेपर्यंत गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवरच उलटपालट करत दोन्ही बाजूने साधारणतः एका कडाकणीला भाजायला 2 मिनिटं लागतात. असं आपल्याला छान गोल्डन रंगावर तळून घ्यायचं आहे. अगदीच पेपरप्रमाणे किंवा पापडाप्रमाणे पातळ असल्यामुळे पटकन रंग बदलतो, करपतो, म्हणून या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवता आपल्याला या कडाकण्या तळून घ्यायचं आहे. इथे आपण एक 8-10 कडाकण्या तळून घेतल्यात. आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः 30 ते 35 छोट्या आकाराच्या कडाकण्या तयार होतात, अगदी हाता एवढ्या म्हणाल तरी. कडाकण्या संपूर्ण तयार करून घेतला की एक 15 ते 20 मिनिटच फक्त पंख्याखाली थोडंसं गार करून घ्यायचं आहे. नंतर एखाद्या पिशवीमध्ये किंवा हवाबंद डब्यामध्ये तुम्हाला भरून ठेवायचं आहे. एक 12 ते 15 दिवस किंवा 20 दिवस अगदी व्यवस्थित टिकतात. जर तुम्ही यामध्ये पाणी वापरत असाल तर महिनाभर अगदी व्यवस्थित राहतील. तर नवरात्रीला देवीच्या माळेसाठी किंवा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी अगदी सगळ्या वयोगटाला अगदी मस्त आवडणारे हे कडाकण्या तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. एकदम कुरकुरीत, मात्र खुसखुशीत, अगदी छान चवीचे, कमी तेलकट, अगदी झटपट होतात. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.